तसा मी प्रामाणिक बाबा आहे, प्रमाण व्यतिरिक्त बोलणार. निळोबाराय म्हणतात आत्मा तो हा श्री हरीचा, आत्मा तो हा सकळ श्री हरीचा. त्या ठिकाणी जो आत्मा आहे ना श्री हरीचा तो पंढरपुरामध्ये नांदतो. म्हणून असणारे देवादिक सुद्धा त्या ठिकाणी येतात. काकड्याच्या अभंगामध्ये बघा ना तुम्ही, रंभादिक नाचत्या उभ्या जोडून हात आणि त्रिशूल डमरू घेऊन उभा गिरजेचा कांत. कोण? महादेव. देवादी देव महादेवानी या वारीला काय केलेलं आहे? प्रारंभ केलेला आहे. देवादी देव महादेव वारी करत होते, मग आपल्याला काय हरकत वारी करायला? नोये नोये देव ऋषी असणारे गण गंधर्व सर्व ऋषी मुनी या ठिकाणी वारी करत होते. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची मांदी उभे जोडून हात. सर्व सुरवर देव गंधर्व ऋषी मुनी सर्व त्या ठिकाणी काय करत होते? वारी करीत होते. म्हणून आले या संसारा, उठा आणि काय करा? संसार करा. नाही ना? अहो उठा आणि परमार्थ करा. नामदेव महाराजांनी वेळोवेळी जाग केलंय आपल्याला. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरी नाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन, बंधू सोय रे पिशुन, सर्व मिथ्य जाणून, शरण निघारे देवासी. उठा जागे वारे आता, आणि जाग होऊन काय करा? बांधत वर. नाही ना? मन अहो उठा जागे वारे आता आणि स्मरण करा पंढरी नाथा. तो वाट पाये उभा, भेटीची आवडी, तो आपली वाट बघत आहे, त्याचं स्मरण करा. भावे चरणी ठेवा माता आणि चुकवी व्यथा जन्माच्या. हे पुनरुक्ती जनन पुनरुक्ती मरण पुनरुक्ती जननी जठरी शैली, ही जी व्यथा आहे ही काय करा तुम्ही? चुकवा. कारण की नामदेव महाराज पुढे म्हणतात धन दारा पुत्र जन सर्व काय आहे? मिथ्य आहे महाराज, मिथ्य. म्हणून हे सर्व सोडून तुम्ही काय करा? पंढरपूरची असणारी काय करा? वारी करा. महाराज तुम्ही वारी सांगता, वारी सांगता, आम्ही पण वारी करतोय ना. आपली वारी कशी सांगू का? 2 मिनिटात सांगतो आपली वारी कशी. माझे साधू संत सुद्धा वारी करत होते महाराज. मी अगदी वेळेत प्रभूची सेवा समाप्त करणार. माझे साधू संत सुद्धा वारी करायचे. त्या भजनाच्या असणाऱ्या त्या भजनामध्ये भगवंताचं कसं प्रेमाने भजन करावं ते माझ्या साधू संतांकडून शिकायचं महाराज. आपण पण वारी करतो. आता इथे सर्वच वार करी, कारण की हा वार सत्ताच कशाचा आहे? वार करण्याचा आहे. मग साधू संत पण वारी करायचे, आम्ही पण वारी करतो महाराज. महाराज आम्ही पण वारी करतो ना, पण आपली वारी कशी सांगू का? असणारे सेना महाराज वारी करायची महाराज. सेना महाराज प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीला सेना महाराज पंढरपूरला यायचे. चंद्रभागेमध्ये स्नान करायचे, पुंडलिक रायाचं दर्शन घ्यायचे, रावळामध्ये जायचे, गरुड खांबाला आलिंगन द्यायचे, भगवान परमात्म्याच्या समोर जायचे आणि भगवान परमात्म्याला हात जोडून म्हणायचे पांडुरंगा आलो बर का. बघ आता जेवढी जेवढी चित्त देऊन ऐकत येत ना तेवढ्या सगळ्यांना सगळं आठवण बर का. कारण की त्याच क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी आहोत. सेना महाराज प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीला पंढरपूरच्या वारीला यायचे, चंद्रभागेत स्नान करायचे, पुंडलिक रायाचं दर्शन घ्यायचे, रावळामध्ये जायचे, गरुड खांबाला आलिंगन द्यायचे, भगवान परमात्म्याच्या समोर जायचे आणि भगवान परमात्म्याला म्हणायचे पांडुरंगा आलो बर का. एका महिन्याच्या शुद्ध एकादशीला सेना महाराज असणाऱ्या पंढरपूरच्या महिनावारीला आले.
चंद्रभागेमध्ये स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, रावळामध्ये गेले, गरुड खांबाला आलिंगन दिलं, भगवान परमात्म्याच्या समोर गेले आणि त्या भगवान परमात्म्याला हात जोडले आणि म्हटले पांडुरंगा आलो बर का. आणि दर्शन झालं, प्रदक्षिणा मारली आणि परतीच्या प्रवासाने सेना महाराज घराच्या दिशेने निघाले. जात असताना सेना महाराजांना पेठेमध्ये त्यांची असणारी वस्त्रा घासायची शिळी दिसली. मग सेना महाराजांनी विचार केला, स्नान झालंय, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलंय, भगवान परमात्म्याचं दर्शन झालंय, प्रदक्षिणा झाली, मग काय हरकत आहे जाता जाता शिळी घेऊन जायला. म्हणून त्यांनी ती शिळी विकत घेतली आणि परतीच्या प्रवासाने घरी गेले. परत दुसऱ्या महिन्याच्या शुद्ध एकादशीला सेना महाराज नेमाप्रमाणे पंढरपूरच्या वारीला निघाले. आल्याच्या नंतर चंद्रभागेमध्ये स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, रावळामध्ये गेले, गरुड खांबाला आलिंगन दिलं, भगवान परमात्म्याच्या समोर गेले आणि भगवान परमात्म्याला म्हटले पांडुरंगा आलो बर का. त्यावेळेस संतांसोबत पांडुरंग बोलत होते बर का. मग पांडुरंग म्हणले सेना महाराजाला, सेना महाराज तुम्ही मग मागल्या महिन्याच्या महिनावारीला दिसले नाही म्हणे. सेना महाराज म्हणले पांडुरंगा मी मागल्या वारीला आलो होतो म्हणे. अहो नाही म्हणे सेना महाराज तुम्ही मागल्या वारीला दिसले नाही. नाही म्हणे पांडुरंगा मी आलो होतो मागल्या वारीला. अहो नाही म्हणे सेना महाराज तुमचं काहीतरी चुकतंय, तुम्ही मागल्या वारीला दिसले नाही म्हणे. पांडुरंगा मागल्या वारीला मी आलो म्हणे. पांडुरंगा मी मागल्या वारीला आलो, तुम्हाला माझ्याकडे कोणी सांगू का म्हणे. हा म्हणे सांग म्हणे. अहो म्हणे मी मागल्या वारीला आलो ना तेव्हा जाता जाता एक शिळी घेऊन गेलो म्हणे. पांडुरंग म्हणले हो सेना महाराज तुम्ही वारीला नव्हते आले, तुम्ही शिळ न्यायला आले होते. महाराज दुःखद अंतकरणाने सेना महाराज परत घरी आले. परत दुसऱ्या महिन्याच्या वारीला सेना महाराजांनी ती शिळ घेतली, परत महिना वारीला आली, चंद्रभागेमध्ये स्नान केलं, शिळ विसर्जित केली, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, रावळामध्ये गेले, गरुड खांबाला आलिंगन दिलं, भगवान परमात्म्याच्या समोर गेले आणि पांडुरंगाला म्हटले पांडुरंगा आलो बर का. त्यावेळेस पांडुरंग म्हणले सेना महाराज तुम्ही वारीला नाही आले हो, तुम्ही कशाला आले, शिळ विसर्जित करायला आले. मग आता इथं सगळे वारकरी बसले, कोणी 10 वाऱ्या केल्यात, कोणी 15 वाऱ्या केल्यात, कोणी 20 केल्यात, कोणी 2-2 केल्यात. ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या वाया तपासा, माझ्याकडनं करा, ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या वाया तपासा. आपण वारीला आलो काय काय घेऊन जातो. ज्या सेना महाराजांच्या काय हरकत आहे म्हणून जाता जाता शिळ नेली आणि ती शिळ विसर्जित करायला आणली, त्या सेना महाराजांच्या 2 वाऱ्या फेल गेल्या. मग आपण वारीला आलो काय काय घेऊन जातो. काठ्या घोंगड्या पळपाट लाटणी ते सोडून द्या, ते सोडून द्या. प्रत्येक माणूस प्रत्येक स्त्री बांगड्या मात्र घेऊनच जाते बरं का. बांगड्या 100% नेतात. नाही मुलीला तर मुलाच्या मुलीला, नसली मुलाला मुलगी तर मुलीच्या मुलीला, नसली मुलाला बी मुलगी तर सुनाला, सुनाला नसली तर बहिणीच्या मुलीला. पण बांगड्या घेऊन मात्र प्रत्येक जण जाती. आता तुम्ही जर 1 डझन बांगड्या घेऊन पंढरपूर मधून घरी गेल्या आणि तुम्हाला जर पांडुरंगाचा दृष्टांत झाला, होणार नाही, पण जर झाला आणि पांडुरंग जर तुमच्या स्वप्नात येऊन जर म्हणले आणि तुम्ही जर त्या बांगड्या परत विसर्जित करायला आणल्या तर 1 डझन मध्ये किती बांगड्या राहत्या हो? 12 बांगड्या तुम्ही इथून घरी न्याल्या आणि 12 बांगड्या परत तुम्हाला स्वप्न पडलंय म्हणून विसर्जित करायला आणल्या.
बारदुनी किती झाल्या? 24 झाल्या. जयसेना महाराजांनी काय हरकत नाही म्हणून शीळ आणली, विसर्जित करायला नेली, त्यांच्या 2 वाऱ्या फेल झाल्या. तुम्ही जर बारदुनी 24 बांगड्या जर परत विसर्जित केल्या तर तुमच्या किती वाऱ्या फेल जात्या? महाराज, तो भगवान परमात्मा माझा आहे, मी त्याचा आहे, या निष्काम भावनेने भक्ती करा, या प्रेमाने भजन करा, तवा सर्वत्र नमस्कारी मज एकांती. ज्या ज्या वेळेस तुमच्यावरती संकट येईल त्या त्या वेळेस माझा भगवान परमात्मा मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आगाद निवारिया. ज्या ज्या वेळेस माझ्या संतावरती संकट आलं त्या त्या वेळेस भगवान परमात्म्याने त्यांना वाचवलं. अहो, पांडवाला रक्षगृहातून कोणी वाचवलं? भगवान परमात्म्याने वाचवलं. द्रौपदीला कोणी वाचवलं? भगवान परमात्म्याने वाचवलं. प्रल्हादाला अग्नीपासून कोणी वाचवलं? भगवान परमात्म्याने वाचवलं. ज्या ज्या वेळेस तुमच्यावरती संकट येईल त्या त्या वेळेस तो भगवान परमात्मा माझा आहे, मी त्याचा आहे, या निष्काम भावनेने भक्ती करा. निश्चित माझा भगवान परमात्मा संकटाच्या वेळी धावून आल्याशिवाय राहणार नाही. पण भक्ती तशी करा महाराज. माझ्या गवळ्यांनी भक्ती करायच्या, त्या गवळ्यांनी फक्त भगवान परमात्म्याला एवढंच म्हणायच्या, हे भगवान परमात्मा, तू आम्हाला किती त्रास दे, तू आमची किती चेष्टा कर, तू किती मस्करी कर, पण तुझा विसर आम्हाला होऊ देऊ नको. आणि त्या विरहामध्ये त्या असणाऱ्या गवळ्यांनी त्या भगवान परमात्म्याची आराधना करायच्या आणि त्या भगवान परमात्म्याला म्हणायच्या, कान्हया रे कन्हैया रे कान्हया रे जग जेठी देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा. त्या असणाऱ्या गवळणी फक्त त्या असणाऱ्या कृष्ण भगवान परमात्म्याला म्हणायच्या की हे कन्हैया, तू आम्हाला किती त्रास दे, तू आमची किती चेष्टा कर, पण तुझा विसर आम्हाला होऊ देऊ नको. माझ्या साधू संतांना सुद्धा भगवान परमात्म्याचा विसर सहन झाला नाही. म्हणून तो जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. म्हणून असं असणारं पवित्र तीर्थक्षेत्र जर कोणतं असेल तर ते ज्या क्षेत्रामध्ये आपण बसलेलो आहोत. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, क्षेत्र महिमा सांगतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ओळीमध्ये बोलण्यासारखं खूप काही आहे, खूप चिंतन मांडता येईल महाराज, पण आपल्याला वेळेचं बंधन आहे. अगदी 5 मिनिटं अगोदर मी सेवा समर्पित करणार आहे. या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय क्षेत्राचा महिमा सांगत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मी सर्व तीर्थांची भ्रमंती केली, मी सर्व तीर्थांचे गुण देखील ऐकले, पण पंढरपूर सारखे तीर्थक्षेत्र या जगतामध्ये मला कुठेही आढळले नाही. अशा त्या पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये काय आहे तर महाराज म्हणतात, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसा विदेवरी देव कोटे. चंद्रभागे सारखे तीर्थ नाही. अवघेची तीर्थे घडली एक वेळा आणि चंद्रभागा निश्चित डोळ्यांनी जरी बघितली तर सर्व तीर्थांचं काय होतंय? दर्शन होतंय महाराज. नोहे नोहे सर्व तीर्थ लोहदंड त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी मध्यम काळाला जर सर्व तीर्थ त्या ठिकाणी स्नान करण्यासाठी येतात. ध्यान देऊन ऐका, ग्रंथातले शास्त्रातले 12 वाजायच्या सुमारास सर्व तीर्थ त्या ठिकाणी स्नान करण्यासाठी येतात. त्या ठिकाणी जर स्नान केलं तर सर्व तीर्थाचं काय घडतंय? स्नान घडतंय. अशा असणाऱ्या पंढरपूर तीर्थक्षेत्राचा महिमा वर्णन करत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मी सर्व तीर्थांची भ्रमंती केली, मी सर्व तीर्थांचे गुण देखील ऐकले, पण पंढरपूर सारखे तीर्थक्षेत्र या जगतामध्ये मला कुठेही आढळले नाही. अशा या तीर्थक्षेत्राचा महिमा वर्णन करत असताना नामदेव महाराज म्हणतात की काशीमध्ये, वाराणसीमध्ये 1 महिना जर पुण्य केलं, 1 महिनाभर, तर जेवढं फल आपल्याला प्राप्त होतं ना तेवढं फल आपण 1 दिवस
गोदावरीच्या तटावरती उभं राहिलं तर तेवढं फल आपल्याला प्राप्त होतं. जेवढं फल काशीमध्ये एका महिन्यामध्ये आपल्याला फल प्राप्त होतं तेवढंच फल आपण गोदावरीच्या तटावरती उभं राहिल्याच्या नंतर एका दिवसामध्ये तेवढं पुण्यफल प्राप्त होतं. तेवढंच पुण्यफल आपण एक पाऊल पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये जरी टाकलं, नुसतं टाकायचं, परत उचलून मागं घेऊन जायचं, तरी सुद्धा तेवढं पुण्यफल मिळतं. मी सांगत नाही, नामदेव महाराज सांगतात, वाराणसी चाले मासा, गोदावरी एक दिवसा, पंढरी पाऊल पडता, ऐसा ठसा नामाचा. एक जरी पाऊल पडलं तरी त्या ठिकाणी तेवढं पुण्यफल प्राप्त होतं. असं असणारे काय आहे, पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे महाराज. अशा पंढरपूर तीर्थक्षेत्राचं समाधान जगद्गुरु तुकोबारायांना कुठं झालं नाही. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, वाराणसी गया पाहिली द्वारका, वाराणसी गया पाहिली द्वारका, परी नाही तुका पंढरीच्या, परी नाही तुका पंढरीच्या, पंढरीसी कोणा नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. पंढरीसी कोणा, आता बरेच जण पंढरीसी लोक म्हणतात बरं का, पण पाठामध्ये कोण आहे? पंढरीसी कोणा नाही अभिमान. म्हणून असणारे मोरे दादा सारखे सुद्धा आमच्या काय करतात, कारण की इथे कोणाला अभिमान नाही. असं असणार काय, पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे. नाही तर लग्नामध्ये जर चुलत निलत्कर असना, सुना असना, पण ती जर सासूच्या पायाने पडली महाराज, आता आपण सगळे त्याच्यातली बरबटलेली, ते काय सांगायची गरज नाही. अशा या पंढरपूर तीर्थक्षेत्राचा महिमा सांगत असताना महाराज म्हणतात, ऐका पंढरीचे महिमान, चितुके देऊळा प्रमाण, येथे चुनानी पाषाण, तेची देव जाणावे. ऐका पंढरीचे महिमान. चितुके, चितुके म्हणजे घर, चितुके देऊळाप्रमाण. इथल्या नुसत्या घरांना जरी पाया पडले, घराच्या येथे चुना आणि पाषाण, इथलं गवत, इथला पाषाण म्हणजे दगड, त्याची देव जाणावी. महाराज या पंढरपूर तीर्थक्षेत्रात आल्याच्या नंतर पांडुरंगाच्या पाया पडायलाच गेलं पाहिजे असं काही नाही. म्हणजे जाऊ नका असं म्हणत नाही, तुम्ही लगेच म्हणता महाराज म्हणले तिकडे जायची काही गरज नाही, इथंच पाया पडता जा. पण या पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये चून आणि पाषाण, गवत सुद्धा देव आहे, दगड सुद्धा देव आहे. म्हणून 2 वर्षापासून माझे जे वारकरी या कोरोना महामारीमुळे जे वंचित झाले होते महाराज, त्या वारकऱ्यांची काय व्यथा सांगू महाराज. खरोखरची हाडाची वारकरी होती ना महाराज, आता हाडाचेच आपण, मी सुद्धा त्याच्यातलाच आहे महाराज. पण काय वारकऱ्यांची अवस्था झाली हो. वारकरी ढसाढस रडायची महाराज. वारी बंद होती माझ्या पांडुरंगाची, वारकरी रडायची महाराज. रडायचे, डोळ्यातून अश्रू गळायचे. आणि ते वारकरी त्या ठिकाणी असणाऱ्या मनोमन म्हणायचे, तुळशी माळ ही श्वासाची, तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासा वीस, रूप दावी विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासाची, तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासा वीस, रूप दावी विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला.
वारकरी महाराज आतुरतेने त्या ठिकाणी पांडुरंगाची आराधना करायचे. अशा माझ्या वारकऱ्यांची गत झाली होती. म्हणून त्या पांडुरंगाने परत आपल्यासाठी हा मार्ग परत खुला करून दिलेला आहे.